एक अतिरिक्त धाव, व्हाइटच्या स्वरूपात पहिला चेंडू, अतिरिक्त धाव। हॅलो, सुंदर गोलंदाजी अजयच्या माध्यमातून, अजय वाळुंज एक उत्कृष्ट गोलंदाज। वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन गोलंदाजी पराक्रम केले अजयने। दुसरा चेंडू अजयच्या माध्यमातून, सुंदर फटका एक धावेसाठी मनोजच्या फलंदाजीतून। मनोजच्या बॅटमधून निघतो एक सुंदर फटका, एक धाव घोषित पंचांच्या माध्यमातून। पुढे येऊन फटका टोलवण्याचा प्रयत्न, परंतु एक धाव पंचांच्या माध्यमातून घोषित मनोजचा सुंदर फटका एक धावेसाठी। तीन चेंडू तीन धावा। पुन्हा एकदा सुंदर गोलंदाजी, विकेट जाते अजयची उत्कृष्ट गोलंदाजी। मनोजच्या स्वरूपात पहिला झटका लागतोय प्रवीण पॅकर्सच्या संघाला। उत्कृष्ट गोलंदाजी अजयच्या माध्यमातून, पुढे येऊन टोलवण्याचा प्रयत्न होता परंतु चेंडू हुकला व स्टंपिंगच्या माध्यमातून विकेट। पहिला झटका प्रवीण पॅकर्सला। आणखीन एक सुंदर फटका दीपकच्या माध्यमातून एक धावेसाठी। पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते ती चार या आकड्यावरती। उत्कृष्ट गोलंदाजी अजय वाळुंज याच्या माध्यमातून शेवटचा चेंडू। सुंदर फटका, सुंदर गोलंदाजी, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण बब्बल याच्या माध्यमातून धावसंख्या जाऊन पोचते चार या आकड्यावरती एक ओव्हरच्या समाप्तीनंतर। ठाणे प्रीमियर लीग 2021 हा पहिला सामना, दादास पॅकर्स विरुद्ध प्रवीण पॅकर्स। प्रवीण पॅकर्स या संघाला पहिला झटका बसतोय मनोजच्या माध्यमातून। उत्कृष्ट फलंदाजी करत होता परंतु पुढे येऊन मारण्याच्या प्रयत्नात गोंधळून त्याची विकेट गेलेली आहे। पहिला गडी बाद प्रवीण पॅकर्सचा। दुसरा गोलंदाज दादास पॅकर्सचा दुसरा गोलंदाज प्रगतीपथावरती घेऊन येतोय तो बब्बल। दुसरा गोलंदाज व स्ट्रायकिंग एंडवरती स्ट्राईक घेतोय जेन्सन जेम्स उर्फ अप्पी। एक अतिरिक्त धाव व्हाईटच्या स्वरूपात बब्बल यांच्या माध्यमातून। एक अतिरिक्त धाव, नो बॉल, पंचांचा इशारा नो बॉल। उत्कृष्ट गोलंदाजी गोलंदाजी चेंज करण्यात आलेली आहे। स्वतः बाबू आपल्याला घेऊन आलाय गोलंदाजी एंडवरती। आणखीन एक गोलंदाज, एक अतिरिक्त धाव, धावसंख्येमध्ये भर होते। एक षटकाच्या समाप्तीनंतर आठ धावा। उत्कृष्ट गोलंदाजी बाबूच्या माध्यमातून पहिला चेंडू, डॉट बॉलचा इशारा पंचांचा, पंचांचा डॉट बॉलचा इशारा। जेन्सन फलंदाजी करतोय तो जेन्सन जेम्स। उत्कृष्ट गोलंदाजी जेन्सनला फारसा हा टप्पा कळाला नाही, डॉट बॉलचा इशारा पंचांचा। दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते आठ या आकड्यावरती। दादास पॅकर्स पहिला सामना, दादास पॅकर्स विरुद्ध प्रवीण पॅकर्स।
नो बॉलचा इशारा पंचांचा, एक अतिरिक्त धाव, धावसंख्येमध्ये भर, धावसंख्या जाऊन पोचते 10 या आकड्यावरती। उत्कृष्ट फलंदाजी जेन्सनच्या माध्यमातून, उत्कृष्ट गोलंदाजी, एक आगळ्या वेगळ्या प्रकारचा गोलंदाज चेंडू फेकला होता बाबूच्या माध्यमातून, सुंदर फटका। पंचांचा इशारा काय? पंचांचा इशारा एक धाव घोषित, पंचांचा इशारा असेल एक धाव घोषित। 5 चेंडू नंतर धाव संख्या जाऊन पोचते ती 12 या आकड्यावरती। शेवटचा चेंडू, सुंदर फटका, उत्कृष्ट क्षेत्ररक्षण जेन्सनच्या माध्यमातून। 2 षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते ती 13 या आकड्यावरती। या षटकातला शेवटचं षटक, या षटकात या पारीतलं शेवटचं षटक घेऊन येतोय बाबू। उत्कृष्ट फलंदाजी जेन्सनच्या माध्यमातून बघायला मिळाली आपल्याला मागील ओव्हरमध्ये। दोन षटकाच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते ती 13 या आकड्यावरती। शेवटचं षटक या पारीतलं। नो बॉलचा इशारा, एक अतिरिक्त धाव, नो प्लस 1, 15 धावा झालेल्या आहेत, 15 धावा जाऊन पोचल्या आहेत। चांगला फटका होता परंतु लाईनच्या बाहेर मारून जेन्सनची विकेट। दुसरा झटका प्रवीण पॅकर्सला, उत्कृष्ट गोलंदाजी बाबूच्या माध्यमातून दुसरा झटका। अनिकेत गोलंदाज, अनिकेत उत्कृष्ट गोलंदाजी, एक चेंडू। एक चेंडू 15 धावा, डेड बॉल, डेड बॉल। थोडंसं सहकार्य करायचंय प्रेक्षकांनी, लाईनच्या थोडंसं मागे उभं राहायचंय। दुसरा चेंडू अनिकेतच्या स्वरूपात, सुंदर फटका एक धावेसाठी। कवर्सच्या क्षेत्रामध्ये मारला जातोय तो फटका पियुषच्या स्वरूपात। उत्कृष्ट फलंदाजी पियुषकडून, दोन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते ती 16 या आकड्यावरती। सुंदर फटका एक धावेसाठी, 3 चेंडू 17 धावा। फलंदाजी करतोय पियुष, उत्कृष्ट फलंदाजी पियुषच्या माध्यमातून गोलंदाज अनिकेत। आतापर्यंतचे 3 चेंडू उत्कृष्ट टाकलेले त्याने, 14 चेंडू घेऊन येतोय। सुंदर फटका, फुल टॉस होता, मारण्याचा प्रयत्न होता परंतु कवरच्या दिशेमध्ये, एक धावीसाठी घोषित। 4 चेंडू 18 धावा झालेले आहेत। या पारीतले शेवटचे 2 चेंडू, उत्कृष्ट गोलंदाजी अनिकेतच्या माध्यमातून। पुढे येऊन टोलवण्याचा प्रयत्न होता पियुषचा परंतु तो असफल राहिलाय। या पारीतला शेवटचा चेंडू असेल अनिकेतच्या स्वरूपात, फलंदाज पियुष।
ताळमेळ चुकला आणि शेवटची जी धाव आहे धावचीत झालेले आहेत फलंदाज। कंपल्सरी असेल पहिलं षटक घेऊन येतोय कैलास, पहिला चेंडू दुसऱ्या पारीतला, सुंदर गोलंदाजी कैलासच्या माध्यमातून, परंतु बाबूने एक धावेसाठी टोलावलाय, एक धाव घोषित पंचांच्या माध्यमातून, एक चेंडू एक धाव। नो बॉलचा इशारा, सुंदर फटका, सुंदर क्षेत्ररक्षण, एक अतिरिक्त धाव, एक चेंडू तीन धावा, नो बॉलच्या स्वरूपात एक अतिरिक्त धाव, त्याच्यावर एक फटका, एक धावेसाठी एक चेंडू तीन धावा। सुंदर फटका होता बाबूच्या माध्यमातून, तब्दील करताना याला चारच्या स्वरूपात, परंतु काही हरकत नाही। एक चेंडू तीन धावा झालेत। स्ट्राइकिंग एंडवर हर्षल, दुसरा चेंडू, पुन्हा एकदा एक अतिरिक्त धाव। पंचांनी आपला निर्णय सांगायचा आहे, नाही लागला, कृपया वाद नाही घालायचा आहे हर्षल, आपण ठाणा प्रीमियर लीग खेळतोय, वाद नाही घालायचे आहेत कोणी, पंचांचा निर्णय हा अंतिम असेल। डॉट बॉलचा इशारा, उत्कृष्ट गोलंदाजी कैलासच्या माध्यमातून, दोन चेंडू नंतर धावसंख्या जाऊन पोचते चार या आकड्यावरती। सुंदर फटका हर्षलच्या माध्यमातून, एक धाव घोषित पंचांच्या माध्यमातून, तीन चेंडू समाप्त, तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या पोचते ती पाच या आकड्यावरती। ओ उत्कृष्ट गोलंदाजी कैलासच्या माध्यमातून, चार चेंडू पाच धावा, सुंदर फटका चार धावांसाठी, हर्षलच्या बॅटमधून निघतोय ब्रँडेड फटका, सीमारेषा पार चौकार। या टीपीएलचा 2021 पहिला फटका चार धावेसाठी हर्षलच्या माध्यमातून। टीपीएलचा पहिला चौकार निघतोय हर्षलच्या बॅटमधून, उत्कृष्ट फटका चार धावेसाठी, पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या नऊ धावा। उत्कृष्ट गोलंदाजी कैलासच्या माध्यमातून, चौकार पर बसला परंतु विकेट घेण्यात यशस्वी। दुसरं षटक घेऊन येतोय प्रवीण पॅकर्स या संघासाठी पियुष, उत्कृष्ट फटका बघायला मिळाला चार धावेसाठी, त्यानंतर हर्षलची विकेट सुद्धा बघायला मिळाली, पहिला चेंडू दुसऱ्या षटकातला। सुंदर फटका होता, पंचांशी वाद नाही घालायचाय, एक धाव घोषित, एक चेंडूच्या समाप्तीनंतर धावसंख्या जाऊन पोचते दहा या आकड्यावरती, दहा धावा झालेल्या आहेत। दुसरा चेंडू पियुषच्या माध्यमातून, फलंदाज बाबू फलंदाजीसाठी, ओ एज लागली होती बॅटला परंतु झेल कॅच करण्यात अपयशस्वी, कीपर क्षेत्ररक्षक अपयशस्वी झालेला आहे, मोठी विकेट मानली गेली असती बाबूच्या स्वरूपात परंतु अपयश।
सुंदर फटका कट केलाय बाबूने, कटच्या स्वरूपात एक धाव घोषित पंचांच्या माध्यमातून। तीन चेंडूच्या समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोचते 11 या आकड्यावरती। सुंदर गोलंदाजी पियुषच्या माध्यमातून, तीन चेंडू समाप्त, 11 धावा झाल्यात, 19 धावांचं लक्ष असेल दादा पॅकर्स या संघाला। सुंदर फटका बाबूच्या माध्यमातून, एक धाव घोषित, स्वीप मारण्याचा प्रयत्न होता, यशस्वी बाबू, एक धाव घेण्यात यशस्वी गोलंदाज पियुष। चार चेंडू समाप्त या षटकातले, शेवटचे दोन चेंडू घेऊन येतोय। सुंदर फटका पुढे येऊन टोलवण्याचा प्रयत्न होता, एक धाव घेण्यात यशस्वी। पाच चेंडूच्या समाप्तीनंतर धाव संख्या जाऊन पोचते ती 13 या आकड्यावरती। शेवटचा चेंडू पियुषच्या माध्यमातून, एक धाव आहे। आतली कडा लागते, बॅटची आतली कडा लागून एक धाव घोषित। शेवटचं षटक प्रवीण पॅकर्स या संघातून शेवटचं षटक घेऊन येतोय। एक षटक, 6 चेंडू, 5 धावांची गरज असेल दादा स्पॅकर्स या संघाला। दादा स्पॅकर्स या संघाला 6 चेंडू, 5 धावांची गरज असेल। आजच्या दिवसातला पहिला सामना होता प्रवीण पॅकर्स विरुद्ध दादा स्पॅकर्स। पुढील सामना धर्मवीर पॅकर्स विरुद्ध MJ पॅकर्स। आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे नाणेफेकसाठी। धर्मवीर पॅकर्स विरुद्ध MJ पॅकर्स आपण कॉमेंट्री बॉक्सशी संपर्क साधायचा आहे नाणेफेकसाठी। MJ ग्रुप। शेवटचं षटक घेऊन येतोय। शेवटचं षटक घेऊन येतोय विशाल प्रवीण पॅकर्स या संघाकडून। शेवटचा गोलंदाज विशाल घेऊन येतोय शेवटचं षटक। 6 चेंडू, 5 धावांची गरज, अटीतटीचा सामना, पहिला सामना। फलंदाज लहू फलंदाजी करतोय दादा स्पॅकर्स। 6 चेंडू, 5 धावा, रोमांचक सामना, पहिला सामना TPL 2021 चा। अरे सुंदर क्षेत्ररक्षण होतं परंतु गोंधळून दुसऱ्या नॉन स्ट्रायकिंग एंडवरती थ्रो केला। पुन्हा एकदा स्ट्राईकवरती घेऊन आलेत बाबूला लहू, स्ट्राईकवरती घेऊन येण्यात यशस्वी। पाच चेंडू, 4 धावांची गरज दादा स्पॅकर्स या संघाला। एक अतिरिक्त धाव व्हाईटच्या स्वरूपात, 16 धावा झालेल्या आहेत। पुन्हा एकदा एक अतिरिक्त धाव विशालच्या माध्यमातून, 5 चेंडू मध्ये 2 धावांची गरज। अतिरिक्त धावेमुळे हा सामना दादा स्पॅकर्स यांच्या जवळ येऊन पोचलाय, झोळीत येऊन पोचलाय। सुंदर फटका बाबूच्या बॅट मधून, एक धावाची गरज अथवा बाबूने सुंदर फलंदाजी करत दाखवून दिलंय। सुंदर फटका होता डॉट बॉलचा इशारा। 3 चेंडू मध्ये 1 धावाची गरज दादा स्पॅकर्स या संघाला। स्ट्रायकिंग एंडवरती बाबू
सुंदर गोलंदाजी बाईज नव्हती। दोन चेंडू एक धावा चमत्कार वाचवू शकतो दादा प्रवीण पॅकर्स या संघाला। स्ट्राइक चेंज आहे पंचांचा निर्णय, स्ट्राइक चेंज आहे। दोन चेंडू एक धाव कंपल्सरी चेस असेल, दोन चेंडू मध्ये एक धाव बनवायचीच आहे। काय वाटतं दोस्तांनो, चमत्कार घडू शकेल? दोन चेंडू मध्ये एक धावाची गरज दादा पॅकर्स या संघाला। पुढील सामना धर्मवीर पॅकर्स विरुद्ध एमजी ग्रुप, आपण दोन्ही संघांचे कर्णधार कॉमेंट्री बॉक्स जवळ पाठवायचे आहेत। धर्मवीर पॅकर्स विरुद्ध एमजी ग्रुप, दोन चेंडू एक धाव, रोमांचक सामना। प्रवीण पॅकर्स विरुद्ध दादा पॅकर्स, टीपीएल 2021 चा पहिला सामना। दोन चेंडू एक धाव, पंचांशी वाद नाही घालायचा आहे, आपल्याला निर्णय समजवण्यात आले होते मॅचच्या पूर्वी। दोन चेंडू एक धाव, पाहूयात काय होतंय। वाईट बॉलचा इशारा, पंचांचा विजयी संघ दादा पॅकर्स, पहिला संघ जो टीपीएलचा पहिला सामना जिंकलेला आहे